यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. तर गणपती बाप्पा मोरया असं म्हणान. आज मी गावात चाललोय 28 तारीखला. तर माझं प्लॅनिंग असा की 14 दिवस क्वारंटाईन, नंतर एक 7-8 दिवस गणपतीची शॉपिंग आणि 22 तारखेला गणपती, अशा प्रकारे माझं प्लॅनिंग असा. त्यामुळे मी आधीच चाललोय एक 20 ते 25 दिवस. तर मी ट्रेनने चाललोय, कारण आता बसची तिकिटा वगैरे किंवा पर्सनल गाडी जर आपण करतो तर खूपच त्याचे चार्जेस जास्त असत. तर ते काय आपल्या का कोकणी माणसाक परवडणार नाही, कारण सध्या माणूस कोरोनामुळे भरडलेलो असा, लोकांकडे पैसे नाही असत. तर मी ट्रेनचा 400-500 रुपयाचा तिकीट काढलेला असा. तर आणि कन्फर्म तिकीट असा. तर LTT वरून किंवा ठाण्यावरून मी ही गाडी पकडेन. तर बघूया कुडाळला उतरल्यानंतर पुढची माझी जर्नी कशी असतली, प्रवास कसो असतलो माझ्या घरापासून कुडाळला जाईपर्यंत, कुडाळवरून नंतर माझ्या तुळशीक वगैरे घरात जाईपर्यंत माझा प्रवास कशा प्रकारे असतलो ह्या मी तुमका सगळ्या व्हिडिओमधून दाखवतलो आहे. त्याच्यानंतर तुम्ही तुमची ट्रॅव्हलिंग त्याप्रमाणे करू शकताय, तुम्ही जर गावात येत असात तर सगळ्यांनी मला आशीर्वाद द्या. पोचल्यावरती मी तुमका पोचेपर्यंत सगळ्या प्रकारचं काय माझ्या वाटेत प्रवास झालो, TC येलेले का गाडीमध्ये, ट्रेनमध्ये प्रत्येक सीटवर माणसं किती असतात, ह्या सगळ्या मी तुमका ह्या जर्नीमध्ये सांगेन. तुमका त्याचा फायदा पण होईल. धन्यवाद. तर मित्रांनो, मी घणसोली नवी मुंबई ते लोकमान्य टर्मिनसला डायरेक्टली रिक्षेन बसाक गेलो आहे. मी म्हटलं ठाण्यामध्ये नको, उगाच गर्दी वगैरे असतात तर मग वांदे होतील, कारण माझ्याकडे 3 बॅगा होते. तर म्हटलं ज्या ठिकाणी ट्रेन सुटात तिकडून म्हटलं डायरेक्टलीच बसलेला बरा, कारण आपण आपली सीट पण सॅनिटाईज केलेली तर बरा होईल. म्हणून मी डायरेक्टली लोकमान्य टर्मिनसला गेलो आहे. एक अर्धा ते पाऊण तास लागलो मला पोचाक तिकडे. म्हणजे थोडंसं पाऊस होतो तरी पण काही प्रॉब्लेम वाटत नाही, कारण ट्रॅफिक पण नव्हता. इझिली मी पोचले तिकडे 30 ते 40 मिनटामध्ये. बघा लोकमान्य टर्मिनस इलेला असा. बघा मी ट्रेनमध्ये जाऊन बसलो आहे. ट्रेन पूर्णपणे सॅनिटाईज केलेली असा, क्लीन धुवून नीट अगदी सॅनिटायझेशन अगदी व्यवस्थित केलं असा. तरी पण मी रिक्स नको म्हणून माझी सीट जी असा ही मी सीट पण स्वतः क्लीन केलं आहे, त्याच्यावरती हे टाकून सॅनिटायझर टाकून. तुम्ही जातेवेळी टिश्यू पेपर पण कॅरी करा. बघा स्टेशनच्या आतमध्ये ज्यांच्याकडे तिकीट्स त्यांच्याच सोडतात, बाकी कोणाक सोडत नाही आतमध्ये. बाकी कोणीही जर सोडून जात आहे तर स्टेशनच्या डोअरवर सोडायचं आणि तिकडून निघून जायचं. आतमध्ये रिक्षा पण अलाउड नाही, रिक्षा पण रोडवरतीच उभे असतात. तर फक्त जे पॅसेंजर आहोत त्यांनाच फक्त अलाउड आतमध्ये येण्यासाठी, ही पण गोष्ट लक्षात घ्या. ट्रेन सुरू झाली माझी. एक 11:15 वाजता ट्रेन सुटली लोकमान्य टर्मिनसवरून आणि आता ठाण्याकडे प्रस्थान सुरू झालेलं असं. आता ठाणे स्टेशनला बघूया किती माणसं चढतात ठाणे स्टेशनला, गर्दी असं काय असं. आता ट्रेन तर सुरू झाली आणि माका आता मामाच्या गावाला जाऊ ह्या गाणं आठवला. जुक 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 अगीन गाडी, दुराच्या रेषा हवेत काडी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. अतिशय सुंदर गाणं असा, सुंदर बोल असत. ते माका आठवले आत्ता, कारण मी एक 4 ते 5 महिन्याने गावात चाललो आहे माझ्या आईबाबांना भेटण्यासाठी. तर बघूया कसं प्रवास असा. तो लोकमान्य टर्मिनस पास झालेला असा. आता ट्रेन आता माझी पुढे निघून गेलेली असं. बघा आता ठाणे स्टेशन इला. ठाणे स्टेशनला पण काय जास्त पॅसेंजर नाही असत, कमी पॅसेंजर होते. नेमकीच लोक चढलेली स्टेशनला. गावदेवी मंदिर असा ठाण्यामधला 7 नंबर प्लॅटफॉर्मला येता. ठाणे स्टेशनवरून गाडी आता निघालेली असा एक 12:10. बघा ही हार्बर लाईन असा, जी नवी मुंबई जी गाडी जाता वाशी साईडला, ती गाडी बंदपणे उभी असा तिकडे सेंट्रल रेल्वेची. तर आता माझी गाडी ठाण्यावरून निघालेली असा आणि आता पनवेलकडे प्रस्थान झालेलं असा. ठाणे स्टेशन पाठीमागे गेला. आता पनवेलला बघूया ट्रेन पूर्ण भरता की काय असा ते, की प्रत्येक सीटवर एकच माणूस असतो की काय. बघा आता पनवेल स्टेशन पण इला. तर पनवेल स्टेशनला बघा बरीच गर्दी असा. पनवेल स्टेशनला गाडी बरीच भरली, सगळ्या सीटवर एक एक माणूस होतो, फुल गाडी झाली. पनवेलवरून गाडी माझी आता निघाली असा. ही आता डायरेक्टली रत्नागिरीपर्यंत, म्हणजे रत्नागिरीपर्यंत एक पण स्टॉप नाही. फक्त जर त्या ठिकाणी क्रॉसिंग जर भेटला तरच गाडी थांबतली, अदरवाईज मध्ये स्टॉप नाही. आणि स्टॉप जरी असेल आणि गाडी थांबली तरी कोणाक उतराक परवानगी नाही, फक्त नेमक्या स्टेशनलाच उतराक परवानगी असा. पोलीस असतात तिकडे, ते तुमका उलटे परत गाडीमध्ये चढवतो. गाडी माझी आता रत्नागिरीकरता निघालेली असेल. पनवेल क्रॉस झालेला असा. आता बघूया सुंदर हिरवाई. ह्या रोहा स्टेशन असा. रोहा स्टेशनला बघा सुंदर हिरवळ डोंगर असं दिसतं. एक ट्रेन उभी असा बंद तिकडे. क्रॉसिंगला गाडी थांबलेली असा. या ठिकाणी कोणाक उतराक पण अलाउड नाही आणि कोणाक चढाक पण अलाउड नाही असा. जर कोण तिकडे पॅसेंजर उतरतात किंवा चढतात तर पोलीस असतात, ते काही करून देत नाही, चढून पण देत नाही, उतरून पण देत नाही.
तर बघा सगळ्या सीटवरती एक एक माणूस असा, म्हणजे या साईडला जर हे 6 सीट असत म्हणजे 6 सीटवरती 6 माणसं बघू शकते. एक फॅमिली असं इकडे ही 6 माणसं असतात, इकडे बाकी 2 वरती झोपलीत. या साईडला लेफ्ट साईडचे जे सीट होत तिकडे 2 माणसं. गाडी फुल होती, डोळ्यावरून गाडी निघालेली असा. आत्ता हे सगळे डोंगर दरे पार करीत ही गाडी आता चालली हा चिपळूणवरून रत्नागिरी. तर बघूया, तर चिपळूण आणि रत्नागिरी दोन्ही स्टेशन क्रॉस झालेली असत. मी झोपलेलं आहे त्यामुळे मी शूट करूक नाही. आणि आता गाडी माझी कुडाळकडे रवाना झालेली असा आणि या ठिकाणी आता संध्याकाळ झालेली असा. तर आपण आता डायरेक्टली कुडाळ स्टेशनला भेटूया. तर बघा अशा प्रकारे शार्प 8:30 वाजता माझी गाडी कुडाळ स्टेशनला टच झाली असा बरोबर टाईमवरती. कोकण रेल्वे जिंदाबाद. तर बघा या ठिकाणी सगळ्या पॅसेंजरला उतरल्यानंतर स्ट्रिक्टली लाईन लावला येतात, एकच लाईन लावायची. बघा ही ट्रेन माझी आता निघान गेली असं मडगावकडे आणि ही गाडी कणकवली स्टेशनला पण थांबलेली क्रॉसिंग करतात. तर बरीच लोक तिकडे उतरली, तर पोलिसांनी त्यांना परत रिटर्न त्या गाडीमध्ये चढवले. उतराक देऊक नाही, कारण फक्त कुडाळ आणि रत्नागिरी या 2 ठिकाणीच फक्त उतराक अलाउड असा म्हणा. अजून एक गोष्ट सांगायची असा, तुम्ही घरामध्ये तुमच्या मुंबईमध्ये सेफ असतातच, पण वाटेमध्ये काय माहिती कोण प्रवासी कसे असताले तुमच्या आजूबाजूचे. कारण बरेच लोक ट्रेनमध्ये फिरतात, पण इकडे तिकडे टॉयलेटमध्ये पण फिरतात, काही लोक टॉयलेटला जातात. तर त्यामुळे तुम्ही तुमच्या स्वतःची खबरदारी घ्या, केअरफुली तुम्ही प्रवास करा मुंबई टू गावाक येताना, कारण तुमका तुमची स्वतःची काळजी स्वतःच घेऊची असते. आता या ठिकाणी बघा 3 ठिकाणी रजिस्ट्रेशन करतात. कुडाळ स्टेशन पूर्णपणे पॅक असा, एकच डोअर ठेवलो बाहेर. हे रेल्वे अधिकारी असत, पोलीस असत आणि हॉस्पिटलची माणसं असत. तर ती तुमचे रजिस्ट्रेशन करून घेतात, नाव तुम्ही खंय जातालाय, खंयसून इलास आणि तुमचं जाणारं वाहन कोणता. तर ह्या सगळा व्हेकल नंबर वगैरे लिहून घेतात आणि तुमका नंतर एक दाखलो दितात, तो तुमका ग्रामपंचायतमध्ये सबमिट करूचो असता. हो बघा हे असं दाखलो असा, हो ग्रामपंचायतमध्ये भरान द्यायचो, तुमची सही करायची खाली आणि ज्या दिवशी तुम्ही गेलास त्या दिवशी दिलास तरी चलात किंवा दुसऱ्या दिवशी दिलास तरी पण चलात. हो माका असं दाखलो दिलेलो असा की 14 दिवस होम क्वारंटाईन किंवा संस्थात्मक क्वारंटाईन. अशा प्रकारे कुडाळ स्टेशनवरून मी नंतर रिक्षेने माझ्या घरी गेलो आहे. रिक्षेचा नंबर पण देऊचो लागता, पाऊस होतो, काळोख पण होतो आणि रिक्षावाल्याक पण क्वारंटाईन करतात 14 दिवस. जर तुमच्या कोण ओळखीचं रिक्षावालो असाल तर तशी तुम्ही अरेंजमेंट करू शकता. घरी तुम्ही इल्यानंतर गावात हॉस्पिटलमध्ये तुमका परत रजिस्ट्रेशन करूचं लागता की तुम्ही इलाय म्हणान. मग हॉस्पिटलमधून तुमचं एक व्यक्ती येता घराकडे आणि 14 दिवस अलगीकरणाचं हो तुमका दाखलो दिलो जाता. हो बघा हो तुमच्या डोरवर लावला होता. तुमची पूर्ण फॅमिली घराच्या बाहेर कुठेही जाऊ शकत नाही. तर गावाला माझी व्हिडिओ तुमका कशी वाटली, आवडली असं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझं स्वर्णिम कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करू विसरा नको. मालवणी चॅनल असा. पुन्हा एकदा भेटूया काहीतरी गावच्या नवीन व्हिडिओसोबत, हिरवाळ्यासोबत. तोपर्यंत धन्यवाद.